कोकिळेची लबाडी एका घनदाट जंगलात अनेक पक्षी व प्राणी राहत होते जसे चिमणी घुबड मोर कावळा पोपट इत्यादी सगळे पक्षी व प्राणी आनंदात राहात व खूप मस्ती करत त्याच जंगलात एक आंब्याचे झाड होते त्या झाडावर एक कावळी व एक कोकिळा राहत असत कावळी साधी भोळी तर कोकिळा खूप लबाड होती कावळी सकाळी लवकर उठून चारा शोधायला बाहेर जात असे कोकिळा मात्र आळशी होती ती काहीही काम करत नसे तिला वाटे इकडे तिकडे फिरावे नाचावे आनंदाने उडावे फक्त मजा करावी वसंत ऋतू येण्याच्या काही दिवस आधी कावळीने घरटे बांधण्यास सुरुवात केली इकडून तिकडून काड्या गोळा करून छान असे घरटे बांधले कोकिळा हे सर्व बघत होती जंगलातील एका घुबडाने कोकिळेला समजावले परंतु तिने त्याचे ऐकले नाही घुबडाने कावळीलाही कोकिळेविषयी सांगितले कावळीने ते ऐकले पण नंतर ती विसरून गेली वसंत ऋतू आला झाडांना नवी पालवी फुटली आंब्याच्या झाडांना मोहर आला कावळीने आपल्या घरट्यात अंडी घातली व ती चारा शोधायला बाहेर गेली तेवढ्यात संधी साधून कोकिळेने आपली अंडी कावळीच्या घरट्यात घातली व दूर जाऊन मजेने गाऊ लागली कुहू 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 कोकिळेची अंडी आपल्या घरट्यात असल्याचे कावळीच्या लक्षात आले नाही काही दिवसांनी अंड्यातून पिल्ले बाहेर आली पिल्ले लहान होती कावळी रोज त्यांना चारा आणून देई कोकिळा मजे नेते पाहत राही थोड्या दिवसांनी पिल्ले मोठी झाली आता कावळी त्यांना उडायला दाणे टिपायला शिकवू लागली एक दिवस कावळी पिल्लांना बोलायला शिकवत होती कावळी म्हणाली म्हणा काव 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 कावळीची पिल्ले म्हणाली काव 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 मात्र कोखिळेची पिल्ले म्हणाली कुहू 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 हे शब्द ऐकून कावळीला खूप राग आला कावळी रागावून पिल्लांना म्हणाली नीट म्हणा काव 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 कावळीची पिल्ले म्हणाली म्हणाली कुहू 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 जवळच्याच डहाळीवर बसून कोकिळा मजेने गात होती कुहू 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 तेवढ्यात कावळीची नजर चुकवून कोकिळेची पिल्ले उडाली आणि कोकिळा ज्या डहाळीवर बसली होती तिथे जाऊन बसली व गाऊ लागली कुहू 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 कोकिळेची लबाडी कावळीच्या लक्षात आली पण वेळ निघून गेली होती